उत्पादक शेतकऱ्यांची संख्या सुमारे 30,000च्या जवळपास आहे, परंतु राज्य सरकार या शेतकऱ्यांना कोणत्याही सुविधा देत नाही। या विरोधात कोकणातील दूध उत्पादक शेतकरी 16 जुलै रोजी आंदोलन करणार असल्याची माहिती महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सावंतवाडी तालुका अध्यक्ष संजू परब यांनी पत्रकार परिषदेत दिली। पाहूया काय म्हणाले संजू परब। कलेक्टर ऑफिसवर दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांचा मोर्चा आहे आणि या मोर्चाचं कारण म्हणजे गाईच्या दुधाचा फॅट जो 3.5 होता तेव्हा पहिल्यांदा हा 20 रुपये मिळायचा आणि आता 17 रुपये मिळतो। खरं बघायला गेलं तर आज बिस्लरी पाण्याचा रेट मार्केटमध्ये 20 रुपये आहे आणि गाईच्या दुधाचा रेट हा 17 रुपये आहे। म्हणजे याच्यातली तफावत जर आपण बघितली तर हा दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांवर खरोखरच अन्याय आहे। दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारचं पॅकेज या शासनाने दिलेलं नाही आहे। ज्याप्रमाणे गोवा सरकार प्रति लिटर मागे 5 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करतं, तसंच 90% अनुदान हे शेतकऱ्यांना गाई खरेदी करता दिलं जातं। असं कोणतेही अनुदान नाही, कोणतीही सबसिडी नाही, असा आपला कोकणाचा शेतकरी आज दूध उत्पादन करत आहे। आणि मी आज स्वाभिमान पक्षाचा तालुक्यातून बोलत नाही तर एक स्वतः दुग्ध उत्पादक शेतकरी आहे, मोठा सोसायटीचा संचालक पण आहे, कलमी सोसायटीवर मी सल्लागार म्हणून सुद्धा काम करतोय आणि मी स्वतः शेतकरी असल्याने याची मला जाण आहे की हा कशा प्रकारचा अन्याय होतो। खाद्याचा आणि जर दुधाचा मेळ घातला तर हा धंदा लॉसमध्येच जातो। यासाठी आम्ही 16 तारीखला किती आंदोलन केलेलं आहे आणि दुग्धाभिषेक करून मंदिरामध्ये हे आंदोलन कलेक्टर ऑफिसपर्यंत जाईल आणि तिथे या दुधाचं वाटप करण्यात येईल। यामागचा उद्देश एकच आहे की कुठेतरी शासनाला जाग यावी आणि ज्याप्रमाणे शेतकरी आत्महत्या करत आहेत त्याप्रमाणे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या अशा प्रकारचं काय होऊ नये यासाठी शेतकऱ्यांच्या मागे आम्ही सर्वच, मी स्वतः आणि सर्वच पक्षातील म्हणा सर्व सामाजिक कार्यकर्ते सगळ्यांनीच यांना पाठिंबा दर्शवलेला आहे। तेव्हा सर्व शेतकऱ्यांनी या मोर्चात भाग घ्यावा। तसेच आम्ही स्वतः सगळं सोसायटीवरून काल कलमी इथे गेलो होतो, कोलगाव इथे गेलो होतो, सगळ्या संस्था आम्ही फिरतो आणि सर्व शेतकऱ्यांना जागृत करतो आणि आम्ही सावंतवाडी तालुक्यात कमीत कमी 500 लोकांचा ताफा आम्ही घेऊन या मोर्चात सहभागी होणार आहोत।